वरून चाल नुसती सकाळी येईल लेक्चर देईल. हा मेवण्या नसल्या तर मैत्रिणी असतील तुझ्या त्या बघ ना सेम तुझ्यासारखा स्वभाव असतात. आणि आता आमच्याकडे इथे साफसफाईला बघा सुरुवात झालेली आहे. रोज तेलकट खायचे भजी समोसे वडे त्याच्यामुळे मला ओरडायला लागतं. मग चला आमच्याकडे खिचडी वगैरे आवडत नाही ना पण जरा मस्का लागतो थोडासा. काय आखडा आखडा मला पण येतं आखडायला. मी पण आता बोलणार नाही. घाण म्हणजे पसारा सगळा. आमच्याकडे 2 लहान मुलं आहेत ना. आता बोलो अभि बोलो भाई अभि बोलो. करो करो भरपूर टाकलं की भरपूर पाणी. मग त्याला पाणी जास्त पाणी जास्त लागतं. पानं नाही पाणी आवडला. पण त्या वरून चाल नुसती सकाळी येईल लेक्चर देईल. हा हे पण ते तो पोरगा हसला बघ लगेच बघ. बाबा आईला काय बोला की लेकाला लगेच हसायला येतं. मला माहिती आहे मी लावलेली. काय ते तुटलं होतं ना ते. तो पाईप मी असा फिरून ठेवणार आहे. इकडे तर बघ स्पीडने काम चालू आहे आमच्याकडे. कुणाला तर बघ स्पीड बघ. हा बाबू बंद करतो नळ बंद करतो. आता घेऊन जा उचलून कशा वजन घेऊन जा तिकडे पाईप तिकडे पाईप तिकडे पुरा पाईप जाऊन. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज शेवटी सकाळी सकाळी साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. सगळं सामान अगोदर खाली करते किचनमधलं. नाश्ता बनवायचा आहे. विचार करते की अगोदर सगळं सामान रिकामी करून घेते आणि मग नाश्ता बनवून घेते आणि मग क्लिनिंगचं काम आपलं चालू होईल. गेले 2-3 दिवस झाले मला करायचं पण वेळ थोडासा कमी पडत होता. आता म्हटलं आता कुणाला सुट्टी आहे तर लवकर होऊन जाईल. बाहेरचं सगळं काम आटपून घेतलं म्हणजे झाडू वगैरे काढायचं, झाडांना पाणी बिणी घालायचं ते पण झालं. पुढे मागे सगळं झालं करून. तसं मला सामान चेक करते किती सामान आहे घरात काय सगळं माहिती पडेल. इथे गावी ना माती असते ना त्याच्यामुळे खूप घाण होते घरामध्ये. म्हणजे अगदी आज जरी मी साफ केलं ना आणि 2 दिवसांनी बघायला गेलो ना परत ते जाळे वगैरे लागलेले असतात. कारण ते पाखरं आणि कीटक वगैरे ना भरपूर आहेत त्याच्यामुळे. पण अधूनमधून तसं चालू असतं त्याच्यामुळे काय वाटत नाही. पण आज पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. आणि हे 2 जण आहेत ना मदतीला त्याच्यामुळे काय एवढं नाही होऊन जाईल. फक्त फ्रीज साफ करायला राहून जाईल ते म्हटलं उद्याला करून घेईन. सगळ्यात आधी नाश्ता बनवूया अगोदर पोटोबा आणि मग सगळं. नाहीतर भूक लागली मग काम होत नाही. मग आईला सपोर्ट करायला लागले. आईला काय बोललं की त्या वाळाला सुरू करा. काय चिक्का चिक्काल्या बायका किंग घालतात.
किंग काढते ते चिक काढतात. जेवढं बोलायचं ना तेवढं बोलून घ्या. खरं बोलायचं असतं माणसाने हमेशा. मग मेवण्या नसल्या तर मैत्रिणी असतील तुझ्या, त्या बघ ना सेम तुझ्यासारखा स्वभाव आहे. मी ना आता पहिला खायला बनवते आणि मग काय ते बघते. खायला बनवते काय बनवते? बैगन का भाजी. दुसरं काय होय? चपाती भाजी करू काय? काय करतेस ते आम्हाला काय? जवळ आणि चपाती. जवळ आणि आज चपाती. बाहेर काय सुकी मच्छी खायला. काल खाल्लास जेवला चपाती? नाही नाही उद्याला उद्या जेवला चपाती सकाळी. आज शनिवार आहे. सकाळी नको. वांग्याची काय भाजी बनवते? काय होय? सुकी भाजी बनवत कामाला टाकून आणि चपाती बनवते. चपाती बनवते काय नाही होणार त्याला. आम्ही बाहेर घालून नाही शकत ना. बाबू तर एक काम करू आपण, ते गवत दाट मारून घेतो पटपट. तेवढं काम ते गवताचं करा जा. ते गवत तेवढं ते ऐकलं काय ते औषध मिळतं काय गवत मारायचं ना? आपल्याला कमेंट आलेले आहेत. मग दवा भेटतो गवत मारायला. मग ते औषध टाकलं तर स्प्रे करायला लागतो. त्याला मशीन असते. आपण काय आपल्या छोट्या ह्याच्यात तिथं करायला विचारायला लागेल. 1 लिटरच्या बाटलीमध्ये एवढं टाकून मारलं तर चालेल. आहे ना बॉटल? हा मग ते विचारलं तर चालेल का बघायला पाहिजे. नाही तर त्याला ते हे येते दवा मारायला हे येते. मला जेवढं होईल तेवढं करा. मग बाजारात काही जायचं घेऊन येऊया मग. विचारूया. तेच चौकशी करायला लागेल. मशीन मारायला लागतं तर मग आपल्याला मशीनचा फायदाच नाही. आपल्याकडे काय जास्त गवत नाही. थोडंसं ना मग आणि ह्यांचं बघा रान साफ करायचं चाललंय. तोपर्यंत म्हटलं इथे मी नाश्ता बनवून घेते. आणि चपाती भाजी फायनल डन झालेलं आहे. कारण आज काम भरपूर आहे. चपाती भाजी बरं पडेल. म्हणजे जेवायला तरी दुपारी उशीर झाला ना तरी काय वाटणार नाही. मग चला पटापट करून घेते. आणि आता आमच्याकडे इथे साफसफाईला बघा सुरुवात झालेली आहे. सगळं किचन वगैरे रिकामी केलं आहे. जोरदार आमच्याकडे काम चालू आहे. जोरदार. इथे जाळे वगैरे पाडतायत कुणाल शेठ आणि कुणालचे बाबा इथे फिरतायत. नाही फिरत नाहीत ते आता जाळा पाडले आणि ते काहीतरी ठेवायला गेलेत बाहेर. आणि हे असं सगळा संसार जो आहे ना तसा बाहेर उन्हामध्ये मांडून ठेवला आहे. म्हणजे त्याला ऊन लागेल ना अंथरुणाला वगैरे ते बरं पडेल. थोडंसं ते धान्य होतं ते पण असं टाकून ठेवलं आहे. आणि थोडंसं मागच्या दरवाजात टाकून ठेवलं आहे. पण पटपट होईल. हां उघडायला पटपट होईल. नाही पण ते अजून भांडे पिढे घासायचे ना. कुणालची हाईट जास्त आहे ना त्याच्यामुळे बरं पडतं मग जाळे वगैरे पाडताना. हे ना तो हे काढायचे आहे ते त्या आंब्याची डाळी ना बांधून ठेवलेली दोरी. ती दोरी कैचीने कापून टाकते. चला तुम्ही करा ते. आता मी हे किचन आवरून घेते. चला सुरुवात करूया आपण. खूप घाण झालं किचनमध्ये माहिती आहे. अरे पत्र्यावर पण तुझं असशील ना. तू म्हटलं पत्र्यावर पण चढशील. तू आता रसोड्यावर चढून काम कर. तू पत्र्यावर चढून काम कर ना. माझं किचन मला नको साफ करायला जाळे लागले बापरे. ते पाल काय भाजी बनवूया तिची. आजचा नाश्ता बनवायचा. जेवण नाश्ता झाला खरं आता करून. जेवण करायचं आहे का बोल. कुठे नाश्ता कुठे बायको दिला. बायको उपाशी ठेवते ना. चमचमीत खायला पाहिजे. चमचमीत म्हणजे आमच्याकडे रोज तेलकट खायचे. भजी समोसे वडे त्याच्यामुळे मला ओरडायला लागतं. मग येस का येस. तब्येत खराब होते की नाही रोज तेलकट खाऊन. रोज तेलकट खाल्लेलं चांगलं नसतं. जाळे लागेल बापरे. ही झाडू चांगली आहे पण जाळा पडायला मस्त झाडू आहे. त्या लाईटच्या इथे बरोबर फिरव. ते तिथं वरून माती पडेल. दगडी बिगडी असतील म्हणजे काय काढायचं नाही. घाण माती तशीच ठेवायची. माती नाही घाण माती नाही ती सिमेंटचं आहे सगळं. लाईटच्या इथे मार बोलतो तिकडे ते करतोय मी बरोबर. अरे एक बार तर पूर्ण होते.
ट्रॉली धुवायची ना म्हणून. हो दे हो दे. चला जेवायला. मला नको जेवायला. आमचं सामान बघा गाडीमध्ये पण सगळं पडलंय. चला आराम करत काय जा तुम्ही जेवून घ्या दोघं. नाही ना चला जरासं तरी खायला पाहिजे. चलो चलो जल्दी. चल कुणाला वाट बघतोय. कुकर झालाय थंड. चला आलो. कशामध्ये एवढं बिझी. बोलायला पण टाइम नाही बायकोकडे. अरे आलो. आंघोळ केल्याशिवाय बरं वाटत नाही. आत्ता बघा झालं सगळं घरातलं काम झालं म्हणजे सगळं स्वच्छ करून झालंय. फक्त सामान सगळं आता लावायचं बाकी आहे. ते आता नको. आता जेवणार थोडा वेळ आराम करणार आणि संध्याकाळी 4-4:30 दरम्यान होऊन जाईल. सगळा पसारा तसाच पडलेला हा बघा बाहेर. भांडे सुकतात उन्हाने. जेवायला आज खिचडी बनवले. मसाला खिचडी असते ना ती. सकाळी चपाती भाजी केली होती. चला आता जेवायला चला. आमच्याकडे खिचडी वगैरे आवडत नाही ना पण जरा मस्का लावा लागतो थोडासा. चल चल आलो. हां झालं. चला चला. कुणाला वाट बघतोय. खूप छान झालंय घर क्लिनिंग. आम्ही तिघांनी मिळून केलं म्हणून झालं लवकर. नाही तर एकटी असली ना खूप वेळ जातो. आणि आता इथे ऊन कसं चांगलं व्यवस्थित पडलं ना. भांडी पण म्हणजे चांगलीशी सुकून गेली भांडी. आत्ता पण लावली तरी पण चालतील. पण मीच आता कंटाळा केला की नको आता थकल्यासारखं झालं आहे. एडिटिंग बाकी आहे व्हिडिओची. चला बाळा जेवायला. हा बघा लोणचं आहे. चला आता देवघर साफ करायचं बाकी आहे. हे असं झाकून ठेवलं आहे देवाचं. धूळ उडत होते ना म्हणून. मग अशी कुणालनी मस्तपैकी लिंबू सरबत बनवून दिलं सगळं काम झाल्यानंतर. तर ते पियायला म्हणून जरा बरं वाटलं. एनर्जी आली थोडीशी. जेवण खिचडी खिचडी म्हटलं का कंटाळा येतो. आमच्याकडे आवडत नाही पण आज काय ऑप्शन नाही म्हणून ठीक आहे. चपाती भाजी पण आहे दुपारची नाही सकाळची. सॉरी नाश्त्याला केलं चपाती भाजी ती पण आहे. चला तुम्हाला दाखवते खिचडी कशी गेली ती. बघा हे आमचं जेवण आहे आजचं. आणि ही अशी नरम खिचडी बनवली. एकदम अशी नरम आहे घट्ट नाही आहे. चांगली लागते खायला लोणच्याबरोबर पण. ही आपली वांगा आणि बटाटा त्याची भाजी. काय चाललंय काय. हां काय चाललंय. खत पाणी. त्या हातात काय आहे. चुना खायचा आहे. खाया तर चुना. पानं तू पण खाताय काय. मी नाही खाता कधी. तंबाखू चुना द्यायला लागतो बघा कोणाला झाडांना. बरं आहे बाबा. कुठे नवीन नवीन खताचे शोध. अरे ती हे पाडवल काढायला पाहिजे व तयार झालेली आहे ती. ते खा ते काढून टाक. इथे पण एक आहे बघ गाडीची बुरशी बघ. छोटीशी आली ती पण सुकली आहे. काढून टाक दोन. संपली आहे काय माहिती सुकली काय रे. ती वेल हे झालं शेल. सुकली वाटतं. घे ती. पाणी टाकलेलं नाही त्यात. चला करा बाबा. बोलत नाही काय नाही नुसतं आखडतात. काय बोलत राहा. आखडा काम करते गप्पा मारतात काय. आखडा आखडा. मला पण येतं आखडायला. मी पण आता बोलणार नाही. काय कुठली पाणी टाक. ती गेली असेल आता. झाले किती दिवस किती महिने झाले त्या वेलीला. ते पुढचं हे तोडून टाक ना पुढचा कोंब. हा मग तेच पुढचं कोंब हे तोड. मग ते नवीन नवीन पालवी येईल. चला बाबा हे बघा आपला पसारा उचलायचा आहे. अर्धा उचलला अर्धा बाकी आहे. संसार जमा करायचं आहे. कोण आलं. हा कुणाल. कोण आलं घरात. आवाज येतो कोणात तरी. सगळं गोंधळ. मुंबई आले. आरोही आणि मुंबई आले का.
चालू आपण कसं येईल बोला लवकर बोला कशा जा ना जाऊया कळो खाया एक पण कॅल्शियम भेटायला ताकद ती पाहिजे दे ना. सर आता मला भरपूर काम आहे. कोण कोण मदत करणार आहे? आता हे बाहेरचं आवरलं, अजून घरातलं बाकी आहे. भांडी लावायचे, सगळं सामान आतमध्ये नेऊन ठेवलंय, लावायचं बाकी आहे. हे बाहेरचं उचललं आता. चला आता जरा ती पुढची भांडी पिशवी ती उचल ना, कोण चादर जडच्या जड तुम्ही दोघांनी उचला ना आणि द्या ना आतमध्ये नेऊन. ती पुढची भांड्यांची पे आहे ना, असे एकत्र उचलले ना डायरेक्ट येईल घरामध्ये. हां आरोही बस. काकी मी घरात जाते. घरात जाता जा. ते चालेल. झाडू काढते ना, झाडू काढ. बघ बघ. आता रिलॅक्सच व्हायचंय. बसते मी जरा 5 मिनिटं. त्याला सीताफळ कोणाला? कुणाला? कुठला सीताफळ? आतमध्ये मी त्याच्यासाठी सीताफळ ठेवलं, त्याला संध्याकाळ नाश्ता काय म्हणून तो नाही खात बसायचं. खातं चिक्की आणि चणे वगैरे घेतला ना त्यांनी. आत्ताच बघा किचन आवरून झालं, सगळं लावलं सामान. अवतार बघा, म्हणजे आता व्यवस्थित सगळं लावलेलं आहे, पण 2 दिवसांनी बघितलं ना परत सगळं सामान विस्कटलेलं असणार. फ्रीज माझा साफ करायला बाकी आहे, मी उद्याला करणार आहे. आणि आता चहा प्यायचं चालू आहे. आज कोरा चहा पिते. आणि इथे पण आमच्याकडे हे बघा चहा घेतलाय आणि चहासोबत काय काय खाण्याचं शोधायचा कार्यक्रम चालू आहे. कंटाळा आला दिवसभरचं काम करून करून. अवतार झाला. अजून दिवाबत्ती करायची, देवाचं मंदिर साफ करायचं बाकी आहे. आता बघू थोड्या वेळाने करते. किती वाजले? तर 6:30 वाजलेत. पण अंधार असं झालंय ना जसे काय किती रात्रीचे वाजलेत. 9-10 वाजले असं वाटतंय. पायाला लागलेलं आहे ते दुखत. आणि हे बघा हे किचनच्या खाली सगळं होतं ना पसारा, तो सगळं उचलला आम्ही आणि बाहेर टाकलंय. म्हणजे काय एक्स्ट्राचं सगळं सामान होतं ना सगळं आता बाहेर ठेवून दिलेलं आहे. घरात जितकी अडचण कमी करायचा प्रयत्न चालू आहे. त्याला आधीवरती पण हंडा कशा वगैरे आहेत, तर ते कसं गरजेचं आहे ना, त्याच्यामुळे ठेवावं लागलं इथे. आणि ती जी टाकी दिसते ना त्यात तांदूळ वगैरे आहेत. 2 दिवसानंतर पुन्हा ती घाण होणारच आहे. घाण म्हणजे पसारा सगळा. आमच्याकडे 2 लहान मुलं आहेत ना, हे बघा एक लहान मुली ते आणि एक लहान मुल तिकडे आता हसता दात काढून हॉलमध्ये नाश्ता चालू आहे. मी सर्वात लहान. मग लहानच आहे. टॉवेल घेणार तिथे टाकणार, जे काय घेणार ना फणी घेणार केसविन ते पण तिथे टाकणार. सगळ्या वस्तू ते फेकायच्या. बायको आणलेली कशाला? एक वस्तू उचलू शकत नाही. काय उचलतेस? माझी सांग, कोणती वस्तू माझी उचलू? हा बायको आणते कशाला. तर चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आता ह्याच्या पुढे काय जेवण करायचं आणि जे काय असेल ते बाकीचं तुम्हाला माहिती असेल. तुम्ही जे करता तेच माझं रुटीन असतं. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आता उद्या रविवार आहे, उद्याला काय बनवायचं?